आई ही मुलाला जन्माला घालते, त्याच्यावर संस्कार देते, मग मुलीला लग्न करून दुसऱ्याच्या घरी देते. ती स्वतःचं घर आणि प्लस मुलीचं मुलगी सुद्धा दोन्ही घरात दिवे लावते. आणि त्याच्यानंतर ती कोणाची तर आई, काकू, वहिनी, बायको, मैत्रीण असे सगळे स्वतःचे हे सांभाळते. त्याच्यानंतर एखादे मुलगी जेव्हा आपल्यामध्ये एवढं आत्मबळ आहे म्हणतात आणि आई एवढी मोठी करते, आणि पण ती जर कुठे बाहेर निघाली तर म्हणते, बाळा तू एकटे जाऊ नकोस, जाताना तुझ्या भावाला ने, नाहीतर तुझ्या वडिलांना ने. असं कशाला, पुरुषांची कशाला जरूर आहे तुम्हाला? आणि मुलगी जेव्हा लहान असते तेव्हा आई मुलींना फक्त भांडी खेळायला देते. काय जरूर आहे भांडी खेळायला? मुलींना हे वगैरे कबड्डी, कुस्ती, बॉक्सिंग, कराटे वगैरे शिकवलं तर मुलींना कुठल्या पुरुषांची जरूर नाही असं मला वाटते.